प्रभू आता आपण सावध राहायला हवं, अन्यथा तो दैत्यराज इंद्रासूर कोणत्याही क्षणी येऊ शकतो. सार्वभौम सम्राट नारायण सार्वभौम सम्राट नारायण राज दैत्य राज इंद्रासूर ब्रह्मदेव ब्रह्मांडातील समस्त देवगणांचा काळ नव्हे ब्रह्मांडातील समस्त देवगणांच्या नरदेवाच्या चरणाशी आले. असा एकमेव अजिंक्य योद्धा नष्ट केलं या देवांचं देवत्व नष्ट केलं. तुला दिलेल्या वरदानाचा तू दुरुपयोग करत आहेस. तुझा अंतकाळ जवळ आला आहे. अजूनही संधी गेलेली नाही. या अहंकारचा त्याग कर, आम्हा देवगणांना शरण ये, आमचे राज्य परत कर, आम्ही तुला मैदान देऊ. दैत्यराज हा धर्माचा त्याग कर, सत्याचा मार्ग उडव, अन्यथा या रणांगणामध्ये तुझा सर्वनाश निश्चित. दैत्यराज तू केलेला कृत्याने कर्म याच्यातून तुझी मुक्तता होणे अशक्य आहे. अहंकार तुझा गर्व, अभिमान तुझा स्वार्थ या तुझ्या असमर्थतेमुळे तुला मृत्यूदंड आवश्यक आहे. दैत्यराज अरे बिहारांनो, प्राणाच्या भीतीने रणांगण सोडून पळून जाणारे तुम्ही देव, या नरदेवापुढे निशस्त्र होणारे तुम्ही देव, रणांगणाच्या मातीत गोटांगड्या खाणारे तुम्ही देव, माझा अंत करणार. अरे तुमचं देवत्व तर मी कधीच नष्ट केलं. राहिले ते फक्त हे देह नव्हे, हाडामासाचे पुतळे, हाडामासाचे पुतळे. दैत्यराज इंद्रासूर, तुला तुझ्या शक्तीचा फार गर्व झालाय. तो गर्व उतरवायला मला किती सवय. म्हणजे प्राणाच्या भीतीने रणांगण सोडून पळून जाणारे देव गणेशाच्या आश्रयी आले. म्हणजे हा गणेशाचा तारणहार. गणेशा, माझ्या मार्गातून दूर हो, अन्यथा या देवांप्रमाणे तुझाही सर्वनाश करेन. कशाला गणेशा, आज तुझ्या समेत तुझ्या सर्व देवांचा कमळ मोक्ष Yeah.
जनन्यस्त नाबूद केल्या तुम्हा देवगणांना परास्त करणारा मी का देवेंद्र या गणेशा करविता माझा अंत का दैत्यराज, तुझे शौर्य, तुझा पराक्रम आणि याच पराक्रमासमोर आम्ही सर्व देवगण निशस्त्र झालो, पराभूत झालो. परंतु या सर्वांमध्ये तुझी झालेली एक चूक, या समग्र ब्रह्मांडाची चालगती विस्कळीत करण्याचा तुझा प्रयत्न आणि हाच प्रयत्न थांबवण्यासाठी आम्ही सर्व देवगणांनी तुझा अंत योजला. तुझे सामर्थ्य आहे गणेशा. सांभाळ गणेशा, सांभाळ स्वतः. बाळ गणेशा, आज आपल्या हातून या सिंदुरासुराचा अंत झाला. त्याचप्रमाणे या सिंदुरासुराच्या सिंदूर वर्णाचा आपणास देखील स्पर्श झाला. म्हणूनच आजपासून या समग्र ब्रह्मांडामध्ये आपणास सिंदूरवर्ण गणेश म्हणून ओळखला जाईल. सिंदूरवर्ण गणेशाचा विजय असो. सिंदूरवर्ण गणेशाचा विजय असो.